SD सुपेकर अँड सन्स फिशरीज, माशांचे दर्जेदार होलसेल आणि रिटेल व्यापारी, उत्तम प्रजातीच्या माशांचे विक्री व उत्पादन केंद्र, पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात पारगाव येथे स्वतंत्र मत्स्यबीज उत्पादन, निरनिराळ्या जातीच्या माशांचे प्रजनन, भारतीय प्रमुख कार्प मासे कटला, रोहू, मृगल, ग्रास कार्प, सिल्वर कार्प या सर्व जातीचे मत्स्यबीज आमच्याकडे उपलब्ध आहेत. मुख्य शाखा 42/2 विघ्नहर कॉम्प्लेक्स, दशभुजा गणपती मंदिराजवळ, पौड रोड, कोथरूड, पुणे 411 038. मत्स्यबीज खरेदीसाठी संपर्क